हा बहुतेक लाकडी कंगवा आहे, तरी पण उघडून बघते आणि दाखवते तुम्हाला काय आले आहे पार्सलमध्ये नक्की. तर असा हा कंगवा आहे, या खाकी कागदमध्ये गुंडाळून आला होता. तर हा डिटँगल ब्रश आहे, भरपूर लोकांनी खरेदी केलेला आहे आणि याचे रिव्ह्यूज पण चांगले आहेत भरपूर, म्हणून हा मागवला मी. बघू शकता लाकडी जाड आहे आणि फिनिशिंग पण चांगलं आहे, म्हणून हा मागवला. बॅगचा मागचा भागाचा असा दिसतो बघा, गुळगुळीत एकदम चकचकीत. आणि पुढील ब्रश असा आहे, ह्यानं गुंतासुद्धा लवकर जातो. बघू शकता याच्या हँडलसुद्धा मजबूत आहेत, एकदम जड पण आहेत, मजबूत आहे. बांबूचा ब्रश आहे हा, एकदम मजबूत आणि जाड आहे. दांडा जाडा असल्यामुळे पकडायला बरं पडतं. चांगला आहे, याला रिव्ह्यू पण चांगले होते, भरपूर लोकांनी वापरून बघितलेला आहे, लवकर खराब होत नाही. आणि हे ब्रश आहेत बघा त्याच्या जवळनं. तो डोक्याला रक्ताभिसरण सुधारतं या कंगव्यानं विंचरलं की. मला खूप आवडला आणि याचे रिव्ह्यूज पण चांगले होते म्हणून घेतला मी.